नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. मागील सेशनमध्ये आपण विज्ञानातील चौथे प्रकरण सजीवातील पोषण यास सुरुवात केली. या प्रकरणामध्ये आपण पोषण म्हणजे काय, पोषणाचे प्रकार कोणकोणते आहेत, स्वयंपोषण, परपोषण, त्याचप्रमाणे अन्नपदार्थ कशास म्हणतात, त्याचप्रमाणे पोषक द्रव्ये कोणकोणते आहेत, पोषक द्रव्याचे वर्गीकरण कशा प्रकारे बृहत पोषण आणि सूक्ष्म पोषण यामध्ये केलं जातं, फोटोसिंथेसिस ही जी प्रक्रिया आहे ती आपण समजावून घेतली. त्यानंतर आपण एक उदाहरण ॲक्टिव्हिटीमध्ये पाहिलं होतं की पंपकिन हे जे झाड आहे त्यामध्ये वहन व्यवस्था कशा प्रकारे घडून येते हे आपण उदाहरणाच्या साहाय्याने पाहिलं होतं. त्याच्यानंतर नायट्रोजनचं स्थिरीकरण करण्याच्या ज्या दोन पद्धती आहेत, जैविक स्थिरीकरण आणि वातावरणीय स्थिरीकरण, इथपर्यंत आपण मागील सेशनमध्ये पाहिलं होतं. आज आपण वनस्पतीमधील पोषण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या या सेशनला आपण सुरुवात करूया. यामध्ये आपण प्रथम अभ्यासणार आहोत परपोषी वनस्पती. अगोदरचा आपण जो घटक आहे तो अभ्यासणार आहोत आपण सहजीवी पोषण. आता या पोषणामध्ये तुम्हाला इथे एक चित्र दिसत आहे, यामध्ये दगडफूल असं म्हटलेलं आहे. हे दगडफूल काय असतं तुम्हाला माहीत आहे का? तर ही वनस्पती जी आहे ती शैवाल आणि बुरशी यांच्या सहजीवनातून निर्माण झालेली असते. आणि हे जे दगडफूल आहे की ज्याला लायकेन असं म्हटलं जातं, हे लायकेन आपण प्रयोगशाळेमध्ये आम्लारीच्या टेस्ट करण्यासाठी जे लिटमस पेपर वापरतो ते बनवण्यासाठी वापरलं जातं. तर अशा प्रकारे हे सहजीवी पोषण कशा प्रकारे घडून येतं हे आता आपण या ठिकाणी अभ्यासूया. पाहूया. 2 किंवा अधिक सजीवांच्या निकट सहसंबंधातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी साध्य होतात. म्हणजे या सहजीवी पोषणामध्ये 2 किंवा अधिक सजीव एकत्र येतात आणि एकमेकांच्या ज्या गरजा असतील, मग त्या पोषणाच्या असतील किंवा संरक्षणाच्या असतील किंवा आधाराच्या असतील, ह्या बाबींची ते काय करत असतात, देवाणघेवाण करत असतात आणि सहजीवी जीवन जगत असतात. त्याला सहजीवी पोषण असं म्हटलं जातं. आता काही झाडांच्या मुळांजवळ तुम्ही पाहिलं असेल बुरशी वाढलेली असते. झाड बुरशीला पोषक तत्व पुरवतं आणि या बदल्यात बुरशी त्या झाडांच्या मुळांना क्षार आणि पाणी पुरवते. तसेच शैवाल आणि बुरशी एकत्र राहतात, त्यावेळी बुरशी शैवालाला निवारा देते, पाणी आणि क्षार पुरविते, त्या बदल्यात शैवाल बुरशीला अन्न पुरवितं. आणि या प्रकारातून तयार होणारं जे सहजीवी वनस्पती म्हणजेच दगडफूल आणि लायकेन याचं चित्र तुम्ही आत्ताच इथे पाहिलं. यानंतरचं वनस्पतीमध्ये जे पोषण पद्धती आहे त्याचा दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत, परपोषी वनस्पती, हेट्रोट्रॉपिक प्लांट्स त्यांना म्हटलं जातं, हेट्रोट्रॉपिक प्लांट्स. मग आता ह्या परपोषी वनस्पती कशा जगत असतील, त्यांच्यामध्ये हरितद्रव्य नसतं, मग ह्या अन्न कोठून मिळत असतील, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडलेच असतील, बरोबर की नाही? मग आता या प्रश्नाची उत्तरं आपण शोधूया. तुम्हाला इथे एक वनस्पती दिसते बघा, कसकुटा म्हटलेलं आहे, अमरवेलचं हे चित्र आहे. पिवळ्या काड्यांसारखी दिसणारी ही वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर वाढलेली आपल्याला दिसते. मग आता ही वनस्पती ही पिवळ्या रंगाची आहे, त्याच्यामध्ये हरितद्रव्य नसतं, ती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही, परंतु ह्या वनस्पतीला चूषकमुळे असतात. चूषकमुळे, पेनिटेटिव्ह रूट्स त्यांना म्हटलं जातं, आणि ही चूषकमुळे दुसऱ्या वनस्पतींच्या खोडांमध्ये असलेल्या झायलम, फ्लोएम इथपर्यंत ते पोहोचतात आणि त्यांनी तयार केलेलं अन्न त्या काय करतात, ॲब्सॉर्ब करतात आणि आपली उपजीविका करतात. म्हणून कसकुटा ही जी वनस्पती आहे ती काय आहे, पॅरासायटिक प्लांट्समध्ये येते. तर पहा इथे दुसरं एक चित्र आहे, बांडगुळ ह्या वनस्पतीचं एक वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीच्या मध्ये दुसरी एक वनस्पती आपल्याला इथे चित्रामध्ये दिसते. पहा, झूम करून मी दाखवते तुम्हाला. ती जी वनस्पती आहे ती आहे बांडगुळ ही वनस्पती. तर बांडगुळ ही वनस्पती सुद्धा परपोषी वनस्पतीमध्ये येते. पहा इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसू शकेल, एक वनस्पती आहे आणि तिच्या मध्ये वाढलेली ही दुसरी वनस्पती आपल्याला दिसते. तर ही सुद्धा परपोषी वनस्पती आहे, परंतु ही वनस्पती कशी आहे, अर्ध परजीवी वनस्पती म्हणून तिला ओळखलं जातं. तर ते कशा प्रकारे पहा, तर एखाद्या मोठ्या झाडावर वाढणारी पिवळ्या रंगाची आणि पाने नसलेली दोरीसारखी वेल तुम्ही पाहिली आहे का? तर हे जे तुम्ही पाहिले आहे त्या अमरवेलीबद्दलचं तिथे सांगितलेलं आहे. आणि ज्या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात किंवा शरीरावरती वाढतात व त्यापासून आपलं अन्न मिळवतात त्यांना पॅरासायटिक प्लांट्स असं म्हटलं जातं. त्याची 2 उदाहरणे इथे दिलेली आहेत, एक आहे बांडगुळ आणि दुसरं आहे अमरवेल.
तर आता अमरवेलचं उदाहरण मी तुम्हाला वरती दाखवलं चित्रामध्ये. हरितद्रव्य नसल्यामुळे संपूर्णपणे ती दुसऱ्या वनस्पतीवरच अवलंबून असते, म्हणून तिला परजीवी वनस्पती म्हणतात. आणि झाडांवर वाढलेलं बाणगुळ, आता इथे तुम्हाला ह्या चित्रामध्ये मी तुम्हाला आत्ताच दाखवलं की एक वनस्पती आहे आणि त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाची एक दुसरी वनस्पती वाढलेली दिसते. ती सुद्धा कशी असते? परजीवी वनस्पती आहे. त्या वनस्पती बाणगुळ ह्या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य असतं, कारण की ती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकते, परंतु अन्न तयार करण्यासाठी जे क्षार आणि पाण्याची गरज असते ते क्षार आणि पाणी ती दुसऱ्या वनस्पतीकडून काय करते, मिळवते आणि त्या वनस्पतीवरती निवारा ती मिळवते आणि ती दुसऱ्या वनस्पतीवरती वाढते. म्हणून ह्या वनस्पतीला अर्धपरजीवी वनस्पती म्हणून ओळखलं जातं. आणि बाणगुळ या वनस्पतीमध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया कोणामार्फत होते? तर ती त्या वनस्पतीमार्फत होते, कारण त्याच्यामध्ये क्लोरोफिल हरितद्रव्य प्रेझेंट असतं म्हणून. आता यानंतरचं जे पोषण आहे ते आपण पाहणार आहोत. पुढचं जे पोषणाचा जो प्रकार आहे तो आहे इन्सेक्टिव्हरस प्लांट्समध्ये, म्हणजे व्हिनस टायप, फ्लाय ट्रॅप, ड्रॉसेरा, ह्या ज्या वनस्पती आहेत ज्या कीटक भक्षण करतात, म्हणजे कीटकभक्षी वनस्पती म्हणून त्या ओळखल्या जातात. मग ह्या वनस्पती का कीटकांचं भक्षण करतात? त्यांच्यामध्ये हरितद्रव्य नसतं का? तर या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य असतं, त्या फोटोसिंथेसिस करू शकतात, परंतु ह्या वनस्पती अशा ठिकाणी वाढतात की ज्या ठिकाणी नायट्रोजनची कमतरता असते, आणि मग ती नायट्रोजनची कमतरता भरून करण्यासाठी ते काय करतात? कीटक भक्षण करतात आणि आपली नायट्रोजनची गरज भागवतात. तर अशा प्रकारच्या ज्या वनस्पती असतात त्यांना कीटकभक्षी वनस्पती असं म्हटलं जातं. तर पाहूया आपण कीटकभक्षी वनस्पती, इन्सेक्टिव्हरस प्लांट्स. काही वनस्पती कीटक भक्षण करून त्यांच्या शरीरापासून अन्न घटक मिळवतात. कोणता अन्न घटक मिळवतात ते आपण पाहूया. हे आपण मागच्या इयत्तेमध्ये अभ्यासले आहेत. या वनस्पती प्रामुख्याने नायट्रोजन संयुगाचा अभाव असणाऱ्या जमिनीत किंवा पाण्यात वाढतात. ड्रॉसेरा बर्मानी या कीटकभक्षी वनस्पतीच्या रचना तुम्ही पाहिली असेल तर ते एखाद्या फुलासारखी असते. चित्रामध्ये तुम्हाला दिसते ड्रॉसेरा बर्मानी रचना आहे फुलांसारखी, लाल गुलाबी रंगाचं आकर्षक फुल आहे. आणि हे जे वनस्पती आहे त्याच्यात जे कडा आहेत त्या कडांवरती बारीक केसतंतू आहेत. केसतंतू दवबिंदू सारखे दिसतात आणि त्यामुळे कीटक काय होतात? त्याच्याकडे आकर्षिले जातात, आणि एकदा कीटक आकर्षिले गेले की ते चिकट पदार्थ त्याच्यावरती श्रवलेला असतो ते नंतर उडू शकत नाही, आणि नंतर ते त्याचं डायजेशन घडून आणलं जातं गिळंकृत झाल्यानंतर ते कीटक, आणि नंतर मग नायट्रोजनची जी कमतरता असते ती त्यांच्याकडून भागवली जाते. तर अशा प्रकारे 1737 मध्ये श्रीलंकेमध्ये जोहन्स बर्मन या शास्त्रज्ञाने या वनस्पतीचा शोध लावला. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ ही जी वनस्पती आहे त्या वनस्पतीला बर्मानी असं नाव देण्यात आलं, ड्रॉसेरा बर्मानी. आणि आपण इथे चित्रामध्ये पाहू शकता की पिवळ्या कडा असलेली लाल गुलाबी रंगाची ही जी वनस्पती आहे, आणि कीटक त्याच्यावरती कसा प्रकारे बसलेला आहे. केसतंतू तुम्हाला इथे दिसतात दवबिंदू सारखे आकर्षक दिसणारे, आणि कीटक आकर्षिले जातात आणि नंतर ते उडू शकत नाही, नंतर ते कीटक भक्षण करते आणि आपली नायट्रोजनची गरज भागविते. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आपण जो पाहणार आहोत तो आहे पोषणाचा. वनस्पतीमध्ये घडून आलेलं पोषण आपण अभ्यासत आहोत आत्ता. आणि पुढचं पोषण जे आहे ते मृतोपजीवी वनस्पती, यामध्ये घडून येणारं सॅप्रोफायटिक प्लांट्स ज्याला म्हटलं जातं ते मृतोपजीवी वनस्पतीमध्ये घडून येणारं पोषण. आता पहा, सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषावर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती म्हणतात. म्हणजे काही वनस्पती काय करतात की जे मृत अवशेष आहे, मग ते वनस्पतीचे असतील किंवा प्राण्यांचे असतील, या प्राण्यांच्या शरीरावरती ते काय करतात? जगतात, म्हणून या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती असं म्हटलं जातं. मग आता या अशा कोणत्या वनस्पती असतात की ज्या मृतोपजीवी वनस्पती म्हणून ओळखल्या जातात? तर कवक गटामधील काही बुरशी, त्याच्यानंतर भूछत्र, या मृत अवशेषावर जगणाऱ्या वनस्पती आहेत. या मृत अवशेषावर काय करतात? पाचकरस सोडतात. ह्या वनस्पती अगोदर त्या मृत अवशेषावरती पाचकरस सोडतात आणि त्यातील कार्बनी जे पदार्थ असतात त्यांचं विघटन घडून आणतात, आणि त्यापासून तयार होणारं जे काही द्रावण आहे ते द्रावण शोषून घेऊन त्यापासून ती पोषक द्रव्ये मिळवतात आणि आपली उपजीविका करतात. अशा प्रकारे ह्या मृतोपजीवी वनस्पती आहेत त्या आपलं पोषण घडून आणतात.
तर आता पहा, हे नेहमी लक्षात ठेवा, असं एक सदर इथे दिलेलं आहे. पाहूयात आपण आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे ते. काही बुरशीमुळे अन्न दूषित होते. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या पदार्थावरती बुरशी आली की आपण ते अन्नपदार्थ काय करतो, फेकून देतो. कारण असे जर अन्नपदार्थ खाल्ले तर आपल्याला आजार होण्याची शक्यता असते. मग आपण ते पदार्थ फेकून देतो. मग वेगवेगळे आजार आणि रोग होतात. हे बुरशीपासून आपल्याला हे माहीत आहे. म्हणजे आपल्याला बुरशीचे काही गुणधर्म आपल्याला माहीत आहे, की बुरशी कशी असते, आपल्या आरोग्याला घातक असते. परंतु तुम्हाला हेही माहीत असायला हवं, की काही बुरशींमध्ये औषधी गुणधर्म देखील असतात आणि म्हणून त्याचा उपयोग औषधे तयार करण्यासाठी देखील केला जातो. ईस्ट आणि काही भूछत्रे उपयोगी आहेत. त्याचप्रमाणे ईस्ट आणि हे कवक वर्गातील ह्या वनस्पती आहे. ईस्ट आणि भूछत्रे ह्या देखील आपल्याला उपयोगी आहे. ईस्ट तुम्हाला माहिती आहे, किण्वन प्रक्रियेमध्ये ईस्ट हे आवश्यक असतं. बेकरी प्रॉडक्टमध्ये बेकरीचे पदार्थ तयार करण्यासाठी ईस्ट वापरलं जातं. त्यानंतर भूछत्र म्हणजे तुम्ही हे पाहिलं असेल पहा, मशरूमची भाजी तुम्ही खाल्ली असेल तर त्याच्यामध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर अशा प्रकारची कवक वर्गामधील काही जे वनस्पती आहेत त्या आपल्याला उपयुक्त देखील असतात. हे आपण नेहमी लक्षात ठेवायला हवं. आता आपण पाहणार आहोत पुढचा जो घटक आहे तो आहे की वनस्पतीमधील पोषक द्रव्यांची कार्ये व अभावांचे परिणाम. आता आपल्याला आपली वाढ शरीरामध्ये, आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी, विकास होण्यासाठी, आपल्या जीवनक्रिया सुरळीत चालण्यासाठी आपल्याला जशी पोषक द्रव्यांची आवश्यकता असते तशा वनस्पती देखील सजीव आहेत. त्यांना देखील पोषक द्रव्यांची आवश्यकता असते आणि ही पोषक द्रव्य त्यांचे वनस्पतीमध्ये काय कार्य आहे आणि ते जर पोषक द्रव्य त्या वनस्पतीमध्ये नसतील तर त्यांच्या अभावामुळे त्या वनस्पतीवर कोणते परिणाम होतात हे आपण काय करणार आहोत, आता अभ्यासणार आहोत. पहा, पहिला जो कॉलम आहे तो आहे पोषक द्रव्य. पोषक द्रव्यामध्ये कोणकोणती पोषक द्रव्य आहेत हे आपण आता सुरुवातीला अभ्यासूया. तर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, मॅंगॅनीज, झिंक ही सर्व काय आहे, सगळी पोषक द्रव्ये आहेत. ही काय आहे, सर्व पोषक द्रव्ये आहेत. आता पहा त्यांचं कार्य. नायट्रोजन हे पोषक द्रव्य याचं वनस्पतीमध्ये असलेलं कार्य काय आहे, तर हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि प्रथिने, हरितद्रव्य आणि पेशीद्रव्य ह्यामध्ये हा महत्त्वाचा घटक आहे. आणि नायट्रोजनची कमतरता जर त्या वनस्पतीमध्ये असेल तर त्या वनस्पतींची काय होते, वाढ खुंटते आणि पाने पिवळी होतात. त्याच्यानंतर फॉस्फरस हा जो घटक आहे तो प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतरण करण्यासाठी उपयुक्त असतो. आणि हा जर ह्या घटकाचा अभाव त्या वनस्पतीमध्ये असतील तर अकालीच पाने गळतात किंवा उशिरा फुलं येतात किंवा मुळांची वाढ खुंटते. अशा प्रकारे हे बदल आपल्याला त्या वनस्पतीमध्ये ह्या पोषक तत्वाच्या अभावामुळे आपल्याला झालेले दिसतात. आता पोटॅशियम हा जो घटक आहे तो मेटाबॉलिझम क्रियेमध्ये महत्त्वाचा असतो, चयापचयाच्या क्रियेमध्ये महत्त्वाचा असतो. आणि पोटॅशियम ह्या घटकाची जर कमतरता असेल तर त्या वनस्पतीचं खोड आपल्याला बारीक झालेलं दिसतं, पाने कोमेजलेले दिसतात, पिष्टमय पदार्थ नीट तयार होऊ शकत नाही. आणि हे सर्व घटक ह्या सर्व कमतरता, ह्या घटकांच्या अभावामुळे हे परिणाम आपल्याला त्या वनस्पतीमध्ये झालेले दिसून येतात. त्याच्यानंतरचा जो घटक आहे मॅग्नेशियम हा जो घटक आहे तो हरितद्रव्य निर्माण करण्याचं कार्य करतो. आणि ह्या घटकांची जर कमतरता असेल तर हरितद्रव्य निर्माण होणार नाही. हरितद्रव्य निर्माण झालं नाही तर त्या वनस्पतीची वाढ नीटनेटकी होणार नाही, हळूहळू होईल, पाने पिवळी होतील हरितद्रव्य नसल्यामुळे. लोह हा जो घटक आहे तो काय करतो, हरितद्रव्य निर्माण करतो, पुन्हा तेच त्यामुळे हरितद्रव्य नसेल तर पाने पिवळी होणार. मॅंगॅनीज हा घटक आहे तो प्रमुख संप्रेरक घटक निर्माण करतो. म्हणजे ही जी संप्रेरक असतात वनस्पतीमध्ये देखील प्रमुख संप्रेरक असतात आणि ती मॅंगॅनीजच्या मुळे उत्पन्न होतात. आणि त्यांचा जर अभाव असेल तर वनस्पतींची वाढ खुंटते, पानावरती डाग पडतात. त्याचप्रमाणे झिंक ही वनस्पती झिंक हा हे जे पोषक तत्व आहे हे संप्रेरक आणि त्यातील घटक निर्माण करणारा महत्त्वाचा
पोषक तत्व आहे आणि त्याची जर कमतरता असेल तर मग पुन्हा तेच वाढ खुंटणं आणि पाने पिवळी होणं. म्हणजे वनस्पतींच्या वाढीसाठी ही जी पोषक तत्वे किती महत्त्वाची आहेत आणि कोणत्या पोषक तत्वामुळे कोणत्या वनस्पतीवर काय परिणाम होतो हे आपल्याला या टेबलवरून समजते. त्यामुळे आपल्या परिसरातील वनस्पतींच्या निरीक्षणातून आपण जर निरीक्षण केलं आपल्या सभोवताली असणाऱ्या वनस्पतीचं आणि एखाद्या वनस्पतीची जर वाढ खुंटलेली दिसली, पाने पिवळी पडलेली दिसली, तर आपण सांगू शकतो की पोषक तत्व जे आहे झिंक ह्याचा अभाव या वनस्पतीमध्ये आहे. मग आपण काय करू शकतो, आपल्याला त्यांच्या निरीक्षणातून कोणत्या वनस्पतींना कोणती पोषक तत्वे मिळत नाही आहे हे आपल्याला ठरवता येणार आहे हा चार्टच्या अभ्यासावरून. आता पहा पुढचा जो घटक आहे तो आहे परिसरातील वनस्पतीच्या प्राण्यांमधील पोषण. हे तर आपण आताच पाहिलं की आपल्या सभोवताली ज्या ज्या वनस्पती आहेत त्याचं निरीक्षण करून त्यामधील जे कोणते पोषक तत्व मिळत नाही ते आपण ठरवता येईल. यानंतर आपण पाहणार आहोत प्राण्यांमधील पोषण. आता प्राण्यांमधील पोषण या संकल्पनेत पोषक तत्वांची शरीराला असणारी गरज, अन्नग्रहणाची पद्धत, त्यांचा शरीरावरती होणारा वापर यांचा समावेश होतो. आता पोषण असं म्हटलं या संकल्पनेमध्ये पोषक तत्व जे येतात, पोषणामध्ये पोषक आपण जो आहार घेतो त्यामध्ये पोषक तत्व असतात. मग या पोषक तत्वांची आपल्याला गरज काय काय असते, मग अन्नग्रहणाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. रवंथ करून खाणे, बारीक बारीक चावून खाणे, गिळंकृत करणे, अशा ह्या पद्धतीवरून आणि त्याचा शरीरामध्ये होणारा वापर, या सगळ्या ज्या क्रिया आहेत त्या पोषणामध्ये त्यांचा समावेश झालेला असतो. आता आपण पाठीमागच्या वर्षी शिकलेलो आहोत पोषक तत्वे कोणकोणते आहेत आणि त्याचा उपयोग त्याचा काय आपल्याला उपयोग होतो हे आपल्याला आठवायला सांगितलं आहे. पहा काही आठवतंय का आपल्याला की अन्नामध्ये असणारी विविध पोषक तत्वे कोणती. तर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स, फॅट्स, त्याच्यानंतर मिनरल्स, हे काय आहे सगळी आपल्या आहारामधून मिळणारी वेगवेगळी पोषक तत्वे आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला वेगवेगळा होतो. आपण पाठीमागच्या वर्षी ऊर्जा निर्मितीसाठी, शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी अशा वेगवेगळे उपयोग आपल्याला ह्या पोषक तत्वांचे होतात हे आपण पाठीमागच्या वर्षी अभ्यासलेलं आहेच. शरीराच्या सर्व क्रिया सुरळीतपणे होण्यासाठी आवश्यक असणारे घटक अन्न घटकातून मिळतात. रक्ताद्वारे हे घटक शरीराच्या सर्व अवयवांना पुरविले जातात. आपण खाल्लेले अन्न जसेच्या तसं रक्तामध्ये मिसळत नाही, त्यासाठी अन्नाचे रूपांतर रक्तात मिसळू शकतील अशा विद्राव्य घटकात अगोदर व्हावं लागतं. प्राण्यांमध्ये पोषण क्रियेचे अन्नग्रहणापासून तर उत्सर्जनापर्यंत विविध टप्पे आढळून येतात. म्हणजे पोषणाची जी ही काही प्रक्रिया आहे त्याचे देखील टप्पे आहेत आणि हे टप्पे आपल्याला ह्या पिवळ्या रंगाच्या बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर कोणकोणत्या टप्प्यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो हे आपण पाहूया. पहिला जो टप्पा आहे तो आहे अन्नग्रहण, इंजेशन, म्हणजे अन्न शरीरात घेणे. दुसरा जो आहे त्याचं डायजेशन, आपण घेतलेलं अन्न याचं शरीरात घेतल्यानंतर त्याचं पचन होणं महत्त्वाचं असतं. म्हणजे अन्नाचं जसं आपण खाल्लेलं अन्न जसंच्या तसं त्याचं रक्तामध्ये ते मिसळू शकत नाही, तर त्याचं विद्राव्य घटकामध्ये रूपांतर होणं महत्त्वाचं असतं. ह्यालाच आपण अन्नपचन असं म्हणतो. मग अन्नपचन झाल्यानंतर जो अन्नरस तयार होतो त्याचं ॲब्सॉर्प्शन होणं महत्त्वाचं असतं. पचनातून झालेले जे काही विद्राव्य घटक असतात ते रक्तात शोषले जातात. त्याच्यानंतर रक्तात शोषले गेल्यानंतर त्याचं ॲसिमिलेशन होणं म्हणजे सात्मीकरण होणं, म्हणजेच शोषलेल्या द्रावणीय अन्नाचं शरीरातील पेशी आणि ऊतींमध्ये वहन होणं आणि तिथून ऊर्जा निर्मिती होणं. ह्या ज्या क्रिया आहेत ह्या सगळ्या सात्मीकरणाच्या प्रक्रियेमध्ये येतात. म्हणजे आपण खाल्लेल्या अन्नाचा जो अन्नरस आहे तो रक्तामार्फत विविध पेशींना पोहोचविला जातो आणि तेथे ऊर्जा निर्मिती होते. ह्याला ॲसिमिलेशन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर नको असलेले जे पदार्थ आहेत पचनाच्या क्रियेमध्ये शोषण न झालेले उर्वरित जे अन्न घटक असतात ते शरीराबाहेर टाकले जातात. त्याला उत्सर्जन असं म्हणतात, इजेशन असं म्हटलं जातं. तर हे सर्व काय आहेत, पोषणाचे टप्पे आहेत, हे आपण आता पाहिले. त्यानंतर आता पहा, सभोवतालच्या प्राण्यांची निरीक्षणे नमूद करून खालील तक्ता पूर्ण करा. प्राण्यांचं नाव दिलेलं आहे गाय आणि बेडूक. अन्नाचा प्रकार, मग ते कुठल्या प्रकारचं अन्न घेतात. गाय असते ती साधारणतः गवत खाऊन जगते, हिरवा पाले म्हणजे शाकाहारी असते. हिरवी जी झाडं असतात ती झाडांची पानं खाऊन ती जगते आणि अन्नग्रहणाची जी पद्धत आहे ती रवंथ करते. त्यानंतर बेडूक जो आहे तो छोटे छोटे कीटक जो आहे तो कीटक इन्सेक्ट जो आहे तो कन्झ्युम करतो
आणि एक गिळंकृत करतो तो, आणि नंतर त्याचं डायजेशन होतं. म्हणजे अन्नग्रहणाची पद्धत जी आहे तो काय करतो, कीटक आपली लांब जीभ त्या कीटकांवरती टाकतो आणि ते भक्ष्य पकडून तो गिळंकृत करतो. त्याशिवाय खरवडणे, चघळणे, चूषकाद्वारे शोषणे, यावरून तुमच्या लक्षात आले असेल की अन्नग्रहणाच्या ह्या काय आहेत, विविध पद्धती आहेत. आता पाहूया आपण समभक्षी पोषण. आता आपण पोषण पाहत आहोत, पण ते प्राण्यांमधील पोषण पाहत आहोत. आता आपण वनस्पतीमधील पाहिलं, आता आपण प्राण्यांमधील पोषण पाहत आहोत. यामध्ये होलोझोईक न्यूट्रिशन म्हणजे समभक्षी पोषण हे पाहत आहोत. आता पहा, इथे तुम्हाला या शेजारील आकृतीमध्ये दिसते अमिबा आहे, एकपेशीय प्राणी. शरीरामध्ये एकच पेशी असते, एकच पेशी सर्व क्रिया पार पाडते. मग ती पचनाची असेल, उत्सर्जना अन्न ग्रहण करणे, पचन करणे, त्याचं म्हणजे डायजेशन झाल्यानंतर उत्सर्जन करणे, ह्या सर्व क्रिया त्या अमेबा या एकाच पेशीमार्फत, अमेबामध्ये असलेल्या एकाच पेशीमार्फत घडून येतात. मग कशा प्रकारे अमेबा अन्न ग्रहण करतो इथे दाखवलेलं आहे. पहा चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे हा जो अन्नकण आहे तो अन्नकण आणि अमेबा हे एकमेकांच्या शेजारी असलेले दिसतात. पुढे जाऊन अमेबाने त्या अन्नकणाला काय केलेलं आहे, पूर्ण असं वेढलेलं आहे. तिसऱ्या चित्रामध्ये त्याने ते अन्नकण आपल्या शरीरामध्ये घेतलेला आहे आणि ते शरीरामध्ये घेतल्यानंतर तो अन्नकण पेशीमध्ये आतमध्ये गेलेला आहे. केंद्रकाच्या बाजूला तो अन्नकण आपल्याला गेलेला दिसतोय. अशा प्रकारे अमेबाचं अन्नग्रहण करताना हे चित्र आपल्याला इथे दिसत आहे. आता आपण पाहूया अमेबासारख्या एकपेशीय सजीवांमध्ये अन्नग्रहण कसे होते ते आपण पाहूया. आता अमेबामध्ये अन्नग्रहण करण्यासाठी हात, तोंड असे तर काही अवयव नसतात, कारण तो एकपेशीय प्राणी आहे. मग शरीराच्या कोणत्याही पृष्ठभागातून तो अन्न आतमध्ये घेऊ शकतो. अन्नकणाला सर्व बाजूंनी तो वेढतो. आत्ताच आपण चित्रामध्ये पाहिलं, पेशीमध्ये समाविष्ट करतो आणि मग त्या अन्नकणांवरती विविध विकारांची क्रिया घडवून येते आणि त्याचं पचन होतं. पचन झाल्यानंतर न पचलेला जो भाग आहे तो तिथेच मागे सोडतो आणि छद्म पादाच्या साहाय्याने अमिबा पुढे पुढे सरकतो. मग आता अमिबा हा एकपेशीय प्राणी आहे. त्याचप्रमाणे इतरही काही एकपेशीय प्राणी आहेत, त्यांची नावं इथे दिलेली आहेत. पहा, युग्लिना, फॅर्मेशियम यासारख्या ज्या एकपेशीय प्राणी आहेत, यामध्ये सुद्धा मग ह्या सर्व ज्या क्रिया आहेत त्या त्यांच्या पेशीतच होत असतात. आता बहुपेशीय जे प्राणी असतात ते तोंडाने अन्नग्रहण होते. कीटकांमध्ये अन्नग्रहण करण्यासाठी मुखासारखे मुखावयव असतात. उदाहरणार्थ झुरळ, नाकतोडे, कुरतडे. कीटकांमध्ये जबड्यांसारखे मुखावयव असतात, महत्त्वाचे असतात. फुलपाखरू यांना अन्नग्रहण करण्यासाठी नळीसारखी सोंड असते. डास आणि ढेकूण हे चूसक सुईसारखे मुखावयव असतात. त्यांना आपल्याला डास चालला की सुई टोचल्यासारखी होते की नाही, मग त्यामुळे ते त्यांचे अवयव काय होतात, आपल्याला टोचतात. ते चूषक अवयव असतात. यावरून नळीसारख्या मुखावयवांचं रक्त अथवा रस ग्रहण करतात. म्हणजे डास आणि ढेकूण हे जे प्राणी आहेत ते त्यांच्या चूषक सुईसारखे मुखावयव आपल्या शरीरामध्ये टाकतात आणि ते आपलं रक्त शोषण करतात. तर अशा प्रकारे हे जे पोषण इथे सांगितलेलं आहे ते काय आहे, समभक्षी पोषण म्हणजे होलोझोईक न्यूट्रिशन. आणि हे आपण पाहिलं की अमेबासारख्या एकपेशीय प्राण्यांमध्ये आपल्याला घडून आलेलं दिसत आहे. त्यानंतर इथे पाहिलेले निरीक्षण करा आणि चर्चा करा. खालील सजीवांचे वर्गीकरण अन्न प्रकारानुसार कोणत्या प्रकारात होईल. आता इथे आपल्याला अन्न प्रकाराचा जर आपण विचार केला तर हरिण, काळवीट जो आहे तो शाकाहारी प्राणी आहे, पालापाचोळा खाऊन जगणारा प्राणी आहे. इथे आपल्याला सिंह दिसत आहे. सिंह हा हरणाला खातो. माणूस जो आहे तो शाकाहारी पण आहे आणि मांसाहारी पण आहे, म्हणजे मिश्र आहारी आहे. त्याच्यानंतर तरस, लांडगा, कोल्हा हे देखील कसे आहेत, शाकाहारी प्राणी नाही आहेत, हे मांसाहारी प्राणी आहेत. इथे पोपट आपल्याला दिसत आहे, हा शाकाहारी प्राणी आहे. फळे आणि खाऊन जगणारा हा प्राणी आहे झाडावरची. त्याच्यानंतर बेडूक जर आपण पाहिला तर तो कीटक भक्षण करतो. काही प्राणी जे असतात ते इतर कीटकांना खाऊन आपली उपजीविका करतात. म्हणजे आपल्याला एकंदरीत वर्गीकरण त्यांच्या अन्न प्रकारानुसार जर करायचं ठरलं तर इथे आपल्याला शाकाहारी काही प्राणी दिसत आहे, काही मांसाहारी दिसत आहे आणि काही मिश्र आहारी देखील दिसत आहे.
तर पहा, अन्न प्रकारानुसार प्राण्यांचे वर्गीकरण खालीलप्रमाणे आहेत. शाकाहारी प्राणी, त्याला हर्बिव्हरस असं म्हटलं जातं. शाकाहारी प्राणी प्रत्यक्ष वनस्पतींचा अन्न म्हणून उपयोग करतात, की जसे गवत खाणारे प्राणी, बिया खाणारे प्राणी आणि फळे खाणारे प्राणी, हे सर्व प्राणी जे आहेत ते शाकाहारी प्राण्यांमध्ये येतात. त्याच्यानंतर आपण पाहूया मांसाहारी प्राणी. मांसाहारी प्राणी त्याला कार्निव्हरस असं म्हटलं जातं, की जे प्राणी अन्नासाठी इतर प्राण्यांवरती अवलंबून असतात. आणि मांसाहारी प्राणी अन्नासाठी अप्रत्यक्षरित्या वनस्पतीवरती अवलंबून असतात. ते कसं, तर ते शाकाहारी प्राण्यांना मारून खातात. आणि शाकाहारी प्राणी हे अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात, म्हणजे अप्रत्यक्षरित्या मांसाहारी प्राणी हे सुद्धा वनस्पतीवरच अवलंबून असतात. आणि जसे शाकाहारी प्राण्यांना खाणारे कीटक कीटक खाणारे जसे शाकाहारी प्राण्यांना खाणारे आणि कीटक खाणारे, म्हणजे ते अप्रत्यक्षरित्या वनस्पतीवरच अवलंबून असतात. आता त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे मिश्र आहारी प्राणी, त्याला ओमिनिव्हरस असं म्हटलं जातं. काही प्राणी अन्नासाठी वनस्पती आणि प्राणी या दोन्हीवर अवलंबून असतात. जसं वानर, चिंपांझी, मानव. आपण काय करतो, फळभाज्या, पालेभाज्या पण खातो आणि मीठ वगैरे पण खातो, की जे आपण काय करतो, म्हणजे प्राण्यांवरती पण अवलंबून आहे आणि वनस्पतीवरती पण अवलंबून आहे. म्हणजेच आपण कसे आहोत, मिश्र आहारी प्राणी आहोत. मनुष्य प्राणी हा जो आहे तो कसा आहे, ओमिनिव्हरस आहे. त्याचप्रमाणे काही प्राणी असतात, काही वनस्पती देखील असतात की त्या मिश्र आहारी असतात. जसं आपण आत्ताच पाहिलं, घटपर्णी ही वनस्पती मिश्र आहारी म्हणण्यापेक्षा स्वतःच अन्न स्वतः पण तयार करते, परंतु नायट्रोजनची गरज भागविण्यासाठी ती कीटकांचं देखील भक्षण करते. म्हणजेच आपल्या सभोवताली आढळणारे काही सजीव हे त्यांच्या अन्नग्रहणाबरोबरच पर्यावरण स्वच्छता व संवर्धनाचं कार्यही करत असतात. त्यानुसार त्यांना स्वच्छताकर्मी व विघटक असंही म्हणून ओळखलं जातं. पहा, काही सजीव जे असतात ते आपलं अन्नग्रहण तर करतातच, परंतु अन्नग्रहणाबरोबर आपल्या सभोवतालचा जो परिसर आहे ते स्वच्छ करण्याचं काम देखील ते करत असतात. म्हणून अशा ज्या सजीव असतात त्यांना स्वच्छताकर्मी किंवा विघटक असंही म्हटलं जातंच. मग आता त्यांना मग आता हे जे प्राणी आहेत ते मृत प्राण्यांच्या शरीरापासून अन्न मिळवून खातात. जसं तरस, गिधाडे, हे कावळे हे जे असतात ते काय करतात, मेलेले मृत अवशेष पडलेले असतील की ते त्यांचं अन्न असतं. म्हणजे आपल्या सभोवत असे जर मृतावशेष आजूबाजूला पडले असतील की त्याची दुर्गंधी सुटते, हो की नाही. मग हे प्राणी काय करतात, त्यांना त्यापासून त्यांचं अन्न मिळवतात. म्हणजे पर्यायाने एक प्रकारचे ते काय करत असतात, स्वच्छता करत असतात. आपल्या सभोवतालचा जो परिसर आहे त्याची काय करत असतात, ते स्वच्छता करत असतात. म्हणून त्यांना स्वच्छताकर्मी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचा जे काही आहे त्यांना विघटक, प्राणी जे आहे त्यांना विघटक असं म्हटलं जातं. म्हणजेच काही सूक्ष्मजीव असे असतात की जे मृत शरीरांच्या अवशेष तसेच काही पदार्थ कुजवून त्यापासून अन्न मिळवतात. आणि नैसर्गिक पदार्थांच्या कुजनाच्या प्रक्रियेमधून ह्या सूक्ष्मजीवांचं पोषण होतं, म्हणून त्यांना डिकम्पोजर्स, विघटक असं म्हणतात. म्हणजे हे सूक्ष्मजीव मृत शरीरांचे अवशेष जे असतात ते अवशेष कुजविण्याचं काम करतात आणि त्यानंतर पदार्थ कुजवून त्यापासून ते आपलं अन्न मिळवितात. तर हे सर्व जे घटक आहेत ते आपण अन्न प्रकारानुसार प्राण्यांचं वर्गीकरण केलं. मांसाहारी प्राणी, शाकाहारी प्राणी, मिश्राहारी प्राणी, स्वच्छताकर्मी, विघटक. त्यानंतर आपण पाहणार आहोत दुसरा पोषणाचा प्रकार, तो आहे मृतोपजीवी पोषण. त्याला म्हणतात सॅप्रोझोइक न्यूट्रिशन. आपण सॅप्रोफायटिक प्लांट्स पण पाहिले, आता आपण पाहत आहोत सॅप्रोफायटिक ॲनिमल्समधील मृतोपजीवी पोषण. आता काही कीटक एकपेशीय सूक्ष्मजीव हे मृत शरीरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणातील द्रवरूप सेंद्रिय पदार्थांचं शोषण करून अन्न म्हणून त्याचा वापर करतात. म्हणजे काही कीटक असे असतात की एकपेशीय सूक्ष्मजीव यामध्ये हे मृत शरीरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणातील द्रवरूप सेंद्रिय पदार्थांचं शोषण करून त्यांचा अन्न म्हणून वापर करतात. त्याला मृतोपजीवी पोषण असं म्हटलं जातं. जसे मुंग्या, एखादा पाहिला असेल एखादा कीटक मरून पडला तर त्याला मुंग्या लागतात पहा, तर त्यामध्ये असलेले जे काही सेंद्रिय पदार्थ असतात त्याचं शोषण ते करत असतात. घरमाशा ज्या असतात, कोळी हा जो प्राणी आहे तो कशामध्ये येतो, ह्या मृतोपजीवी पोषण या प्रकारामध्ये त्यांचं पोषण येतं. आता त्याच्यानंतर जो पोषणाचा
प्रकार आहे शेवटचा, तो आहे परजीवी पोषण. परजीवी पोषण म्हणजे पॅरासायटिक न्यूट्रिशन. आपण पॅरासायटिक प्लांट्स पाहिले त्याप्रमाणे प्राण्यांमध्ये देखील आपल्याला हे पॅरासायटिक न्यूट्रिशन घडून आलेलं दिसतं. तर पहा, घरातील कुत्रा, गोठ्यातील म्हैस या प्राण्यांच्या शरीरावरती तुम्ही लहान लहान प्राणी पाहिले आहेत का? आणि ते कोणते आहेत? हे प्राणी त्यांचं अन्न कोठून मिळवत असतील? पोटांमध्ये झालेले जंत त्यांचे अन्न कुठून मिळत असतील, असे प्रश्न तुम्हाला नेहमी पडत असतील. पहा, मग आता याचं उत्तर आपल्याला इथे या खाली दिलेल्या माहितीवरून मिळेल. काही प्राणी हे इतर सजीवांवर अन्नासाठी अवलंबून असतात. ज्याप्रमाणे वनस्पती अवलंबून असतात इतर वनस्पतीवरती, त्याचप्रमाणे प्राणी देखील अन्नासाठी इतर प्राण्यांवरती अवलंबून असतात. ते त्यांच्याकडून अन्न प्राप्त करतात. यालाच प्राण्यांचे परजीवी पोषण असं म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? परजीवी पोषण असं म्हटलं जातं. मग इतर प्राण्यांचे जे शरीर असतं त्याच्या पृष्ठभागांवर राहून त्यांचं रक्त शोषण करून त्यावरून ते आपलं अन्न प्राप्त करतात. ही जी पद्धत आहे की त्यांच्या बाह्य शरीराच्या पृष्ठभागावरती राहणं आणि त्यांचं रक्त शोषून घेणं, ही जी पद्धत आहे त्याला बाह्य परजीवी पोषण, एंडो पॅरासायटिक न्यूट्रिशन असं म्हटलं जातं. जसे उवा, लिखा, गोचीड, ढेकूण हे जे काही प्राणी आहेत, उवा डोक्यामध्ये असतात, उवा आणि लिखा, गोचीड हे गाई म्हशी यांच्या शरीरावरती आपण पाहतो, ढेकूण हे जे काही प्राणी आहेत हे शरीराच्या पृष्ठभागावर राहून रक्त शोषून घेऊन आपली उपजीविका करतात. म्हणून हे जे त्यांचं जे पोषण आहे त्यांना बाह्य परजीवी पोषण या प्रकारामध्ये ते मोडतात. त्याचप्रमाणे लहान मुलांमध्ये पाजंत होण्याची समस्या नेहमी उद्भवते. पट्टकृमी, गोलकृमी असे जंत आपल्या शरीराच्या आतड्यामध्ये राहून रक्ताद्वारे अन्नाचं ग्रहण करतात. म्हणजे रक्ताद्वारे अन्नाचं किंवा प्रत्यक्ष अन्नाचं ते शोषण करतात आणि या पद्धतीलाच अंतःपरजीवी पोषण म्हणजे एंडो पॅरासायटिक न्यूट्रिशन असं म्हटलं जातं. म्हणजे हे जे काही सूक्ष्मजीव आहेत, सूक्ष्मजीव किंवा कृमी म्हणा किंवा हे जे काही आकाराने लहान असणारे हे काही जीव आहेत ते आपल्या शरीराच्या आतमध्ये वाढतात. आपण खाल्लेल्या अन्नाचं ते अन्न म्हणून वापर करतात किंवा आपलं जे रक्त तयार होतं त्या रक्ताद्वारे ते त्यांचं पोषण करतात. म्हणून त्यांना अंतःपरजीवी पोषण असं म्हटलं जातं. त्यांना एंडो पॅरासायटिक न्यूट्रिशन असं म्हटलं जातं. आणि हे जे प्राणी असतात त्यांना अंतःपरजीवी प्राणी म्हणून ते ओळखले जातात. तर अशा प्रकारे आपण या प्रकरणामध्ये वनस्पती आणि प्राणी यामध्ये घडून येणारं पोषण आपण आता अभ्यासलेलं आहे. तर आपले कोणकोणते प्रकार आपण प्राण्यांमधील पोषणामध्ये पाहिले तर ते आहे समभक्षी पोषण, त्याच्यानंतर आहारानुसार त्यांचं होणारं पोषण, अन्न प्रकारानुसार त्यांचं होणारं पोषण, त्याच्यानंतर मृतोपजीवी पोषण आणि परजीवी पोषण. परजीवी पोषणामध्ये एंडोपॅरासायटिक न्यूट्रिशन आणि एक्टोपॅरासायटिक न्यूट्रिशन म्हणजे बाह्य परजीवी पोषण आणि अंतःपरजीवी पोषण हे 2 प्रकार येतात. हे आपण आता इथे अभ्यासलेले आहेत. तर अशा प्रकारे हे प्रकरण आज आपलं संपलेलं आहे. आपण इथे थांबूया. या प्रकरणाचा स्वाध्याय व्यवस्थित वाचून आणि तुम्ही वहीमध्ये काय करायचं आहे लिहून ठेवायचं आहे.